आता तुमची आवडती सुझुकी दुचाकी घरी आणणं झालं अधिक सोपं. सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स घेऊन आले आहेत खास ऑफरची मेजवानी. मग वाट कसली बघताय? आजच आपल्या स्वप्नातील राईड बुक करा. पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग. जिल्हा परिषद सदस्य सुनील पारकर यांच्या देवगड कुणकेश्वर येथील त्यांच्या विविध प्रभागातील विविध कामांच्या पाठपुराव्यांना यश मिळाल्याबद्दल पालकमंत्री नितेश राणेंचे आभार व्यक्त करण्यात आले. खरं म्हणजे एक 5 वर्षात एक सभापती म्हणून कार्य करत असताना बरेचशा अडचणी होत्या प्रत्येक गावात विकास कामांच्या संदर्भात. पण मला वाटतं आम्ही जे विजन ठेवलेलं होतं प्रत्येक गावात मेन असतील, रस्ते असतील, साईड वॉल असतील किंवा इतरही पाण्याच्या समस्या लोकांच्या असतील, ते आपण जलजीवन मिशनच्या माध्यमातून सध्या चालू आहे. काही कामं अर्धवट आहेत पण ते होतील. आता इलेक्शन झाल्यानंतर कामं चालू होतील. पण मला वाटतं जी रस्त्यांची कामं जी चालू आहेत प्रत्येक गावात कमीत कमी 15-20 कोटींची आज कामं चालू आहेत. आपल्या किरकोळ कामं जर सोडली तर ती जवळजवळ रस्ते आपले पूर्ण होत आले, तालुक्यातील म्हणा किंवा आपल्या जिल्ह्यातील पण म्हणा. आता आमच्या गावातील सांगायचं झालं तर एक इथे रिटायरिंग वॉल होती मंगेश मयेकरांच्या घराकडे. तिथे बऱ्याचशे 3 ते 4 बाईक्स डायरेक्ट खाली 15 ते 20 फूट खाली जाऊन ॲक्सिडेंट झालेले होते. तर आपण त्यांचा पाठपुरावा केला PWDच्या मार्फत आणि आज माझं इलेक्शनच तोंडावर असताना ते काम आता पूर्णत्वास आलेलं आहे. त्याबद्दल मी आपले पालकमंत्र्यांचे आभार व्यक्त करतो की त्याला खास निधी देऊन त्याने ते काम पूर्ण केले. त्याचप्रमाणे मी सतत 8 वर्ष खारभूमीवाल्यांशी झगडत होतो की आमचा जो बिडगावसारखा अलीकडचा बंधारा हिंदयकडे गिरावळ टू मोरवे साईड ह्या खारभूमीच्या बंधाऱ्यासाठी झगडत होतो. पण ह्या वर्षी जो विशेष बाब म्हणून मी त्याला मंत्रालयातून त्याच्यावरचं आचारसंहिता मला वाटतं त्याचं CRZ उठवून आणलं आणि त्याच्यानंतर आज ह्या वर्षी त्याला 2,90,00,000 निधी मंजूर झालेला आहे आणि मला वाटतं भविष्यात ते काम आपल्या चालू होईल. त्याचप्रमाणे रस्त्याचे विषय होता नारिंगडा टू मोरवे रस्ता, तोही गेल्या वर्षी आपल्या एका टप्प्यात पूर्ण झाला आहे. शाळांच्या इमारती असतील, अंतर्गत इतर आपले जिल्हा परिषदचे मार्ग असतील, तेही यावेळी बऱ्यापैकी आपले मंजूर झालेले आहेत आणि आचारसंहिता संपली की आपल्याला काम चालू होतील. मला वाटतं पालकमंत्र्यांनी स्वतःहून सांगितलेलं आहे आपला जिथे सरपंच असेल, आपले पंचायत समिती सदस्य असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, जिथे जिथे आपले निवडून आलेले आहेत त्या गावात कोणताही निधी कमी पडायला देणार नाही. आणि त्याप्रमाणे आता आपले विकासात्मक कामांची घोडदौड चालू आहे. मुनगी असेल तिथे आपले खारभूमीची कामं चालू आहेत, मोठे बंधारे चालू आहेत. CMJSYच्या माध्यमातून पन्हाळी याचा कार्यवाडी रस्ता असेल, आडबंदर रस्ता असेल, बाईचे मंदिर रस्ता असेल, अशी बरीच कामं मार्गी लागलेली आहेत आणि रस्ते कामं चालू आहेत. त्याचप्रमाणे सडेवाडी रस्त्यासाठी आपल्याला 35 लाख मिळालेले आहेत. त्याप्रमाणे आपोवाडीची शाळेसाठी 11 लाख मिळालेले आहेत. खुडीचा विषय असेल, पन्हाळी हा रस्ता जवळजवळ 3 किलोमीटरचा रस्ता, त्याच्यासाठी 4 कोटी आपल्याला निधी मिळालेला आहे. नारिंगरेचे विषय असतील तिथेही आपल्याला बऱ्यापैकी निधी मिळालेला आहे. पोयरे असेल तिथेही निधी आणलेला आहे.
कुठचे हे गाव असं नाही आहे की जिथे आपल्याला विकास बंद आहे किंवा झालेला नाही. थोडी मोठी लहान मोठी रस्त्यांची कामं चालू आहेत ती आता आपल्या DPTC असेल, 25-15 असेल, डोंगरी विकास असेल, या माध्यमातून उर्वरित ह्या पुढील काळात आम्ही करण्याचा प्रयत्न करू. आणि त्यासाठी मला वाटतं आपले पालकमंत्री असेल, राज्य सरकार असेल, आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, सगळ्यांच्याच माध्यमातून आपले आता पंचायत समितीला ओगले साहेब आहेत, पलीकडे आपले अमोल लोके आहेत, या सगळ्यांच्याच माध्यमातून कुठचाच आपला विकास थांबणार नाही याची मी आपल्या संपूर्ण ग्रामस्थांना ग्वाही देतो.